मी प्रभा राणे फूड कल्चरमध्ये आज मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गाजर हलवा कसा करतात तो करून दाखवणार आहे। गाजर हलवा म्हटला की सगळ्यांनाच माहिती आहे की सोपा अगदी करायला, पण तो मी तुम्हाला आणखी सोपा आणि अगदी हलवाईसारखा कसा बनवतात ते आज मी करून दाखवणार आहे। चला तर मग आता आपण सुरुवात करूया। 1 किलो गाजर किसून घेतले आणि त्यासाठी मी पाववाटी बारीक रवा घेतलाय। 1 वाटी दूध, 1 वाटी दूध पावडर, साखर 2.5 वाट्या घ्यायचे, 2 चमचे तूप घालून घ्यायचे आणि त्यामध्ये हा रवा भाजून घ्यायचा। रवा असा फेसाळलेल्यासारखा भाजला गेला की आपण आता हा गाजराचा किस घालायचा त्यावरती। गाजर छान व्यवस्थित परतून झालं की 1-2 मिनिटांसाठी त्यावर झाकण ठेवून घ्यायचं। आता आपण झाकण काढून बघूया आणि 1 वाटी दूध घालून घेऊया। व्यवस्थितपणे ढवळायचंय। आता हे छान व्यवस्थित परतून घेतलं आपण दूध घालून। आता तो मंद आचेवरती शिजत ठेवायचाय। लागलाच तर अजून 1 वाटी दूध घ्यायचंय, पण आधी मी 1च वाटी घातले। आता आपण हे व्यवस्थितपणे ढवळून घेऊया आणि आता ही दूध पावडर घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया। आता ही दूध पावडर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली। आता पुन्हा आपण 1-2 मिनिटांसाठी त्याच्यावरती झाकण ठेवूया, कारण गाजर छान शिजले आपलं। आणि आता आपण गाजर हलव्यामध्ये साखर घालून घेऊया। मी 2.5 वाट्या साखर घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता। व्यवस्थित ढवळून 1-2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं। आता आपण हा हलवा तयार झाला की नाही तो बघूया। वरून थोडं ड्रायफ्रूट घालून घेऊया, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घाला। आणि आता वेलची पावडरही घालून घेऊया। आणि हो, माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा।